a kiss on your head. And yes, I do know what they say. Lovers aren't supposed to be this great, but you just believe you're not here. Others found a way to say things. Just let me find my own. Once back in the day, remember the words that I said. I ain't taking them away. And to the night, the stars rays past the window where we leaned on. I swear they ain't the last. Oh, and yes, I do know what they say. Lovers aren't supposed to be this great, but you just believe me. She's not here. Others found a way to say things. Just let me find my own. You just नमस्कार मंडळी. बास झालं हा आता आपला पॉडकास्ट आहे. तर जगप्रसिद्ध बाई 300 व्ह्यूज. लेट्स गो. तर येस, सो वी आर बॅक विथ अनदर एपिसोड ऑफ बास झालं. काळे काळे, व्हॉट इज गोइंग ऑन? फोकस झाला बाप. हॅलो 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 ब्रदर. फुल एपिसोड 6. येस, एपिसोड 6 विथ रोहन अपराजित उर्फ अप्पा आणि समर ठाकूर, जे मी आता उचललेलं आहे पॉडकास्ट. पण जाऊ दे, तो विषय वेगळा आहे. तो आमचा इंटरनल गफला मोमेंट आहे. आणि असं गोल असा आहे गेस्टला बोलवायचा, इज की एका कुठल्या मित्राला बोलवलं गेस्ट म्हणून, की मग पॉडकास्ट रिलीज झाल्यावर तो त्याच्या आजी आजोबा आई बाबा काकू काका मामी मामा यांना पाठवतो. आणि त्याच्यामुळे माझे एक 5 किंवा 7 सबस्क्रायबर वाढतात. तर आणि माझा viewers गोल पण असाच चांगले आहे की मिळतात आम्हाला. पर गेस्ट 7 सबस्क्रायबर. येस हळूहळू असं करत थेंबे थेंबे तळे साचे एका करत वर्षात. 1000ला पोहोचवणार आहे यूट्यूब चॅनल मॉनिटाईज, मग ओनली पैसा. असा गोल आहे. येस, फॉर शुअर. आणि काही नाही, पॉडकास्ट एकदम मजेदार असणार आहे. बघा. आणि वेल, ह्या वेळेस तुम्हाला इंजिनिअरिंगच्या एका स्टुडंटचा पर्स्पेक्टिव्ह कळेल. जरा यावेळेस आपला हा पहिला इंजिनिअरिंगचा पोरगा आहे ना. झाला ना, दिग्या झाला. पण दिग्या मेकॅनिकल, त्यांचं आयुष्य वेगळ्या लेवलचं सॅड असतं. ENTCचं आय डोंट थिंक सो एवढं सॅड असतं. मेकॅनिकल इज बेसिकली ना पोरी ना प्लेसमेंट. त्यामुळे सो येस, स्पोर्ट्स इंजिनिअरिंग लाईफ ऑफ 4 years. आणि अप्पा हा माझ्या शाळेतला मित्र आहे, सिनियर आहे तो माझा. आणि शाळेत आम्ही एकमेकांना काय फार भाव द्यायचो नाही, आम्ही काय ओळखायचो नाही एकमेकांना. पण आता लाईफ
तुम्हाला मिस्टिरियस टर्न्सला घेऊन जाते. येस. त्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या लोकांना भेटता. हे तुम्ही आत्ता सांगू नाही शकत की हा माणूस 5 वर्षानंतर माझा मित्र असणार आहे. त्यापैकी एक आप्पा आहे. आणि सो त्याला अजून जाणून घेण्यासाठी मी त्याला आज इकडे बसवलं आहे येस. आणि 3 कॅमेरे लावलेत. सो तुम्ही पण त्याला जाणून घ्या. व्हेअर आर यू इन लाईफ आत्ता? Where am I? इन द सेन्स की इट्स कमिंग फ्रॉम अ प्लेस की फॉर मी आत्ता दिस पास्ट इयर हॅज बीन खूप सेल्फ डिस्कवरीचं माझ्यासाठी आणि लर्निंग न्यू थिंग्स अबाउट माय डायनॅमिक विथ पीपल, विथ वर्क, विथ फॅमिली, विथ एज्युकेशन. जस्ट वेल, तोंडातला शब्द चोरलास तू वेन यू सेड सेल्फ डिस्कवरी. खूप रिसेंट किस्सांमुळे माझं पण सेम झालं. आणि अबाउट वर्क अँड अकॅडमिक्स, इट इज द वे इट इज. त्यात काही फार नवीन डेव्हलपमेंट नाही आहे. इंजिनिअरिंग झालं आहे. नॉट आस्किंग इन द टर्म्स की तुझं आत्ता काय चालू आहे, बट तू कुठल्या झोनमध्येस. मी झोनमध्ये कुठलं आहे? आय एम फाइंडिंग झोन टू बी इन. Yeah, A that is permanent a zone. different That zone is a in zone in itself. itself, I think. Middle of somewhere. पण ना मला असं स्वतःबद्दल एक 2 गोष्टींचा शोध लागला की मी ना फॅमिलीला खूप कमी महत्त्व द्यायचो. म्हणजे ना मित्र पहिले, मैत्रिणी पहिल्या, प्रेम पहिलं, बाकी घरचे नंतर. आणि हे खूप नकळत झालं. इंटेन्शनल यातलं काहीच नव्हतं. पण मग जेव्हा आयुष्य बुडावरती लाथ मारतं ना आणि जेव्हा कळतं की आई वडीलच आहेत, घरचे 4 लोक उभे राहणार आहेत आपल्यासाठी, पण देन यू हॅव टू स्टार्ट फ्रॉम स्क्रॅच. बिकॉज त्यांना काहीच माहित नसतं. त्यांच्यापासून आपण गोष्टी लपवून ठेवतो वगैरे वगैरे. किंवा मला तरी ही खूप सवय होती. मी खूप जास्त गोष्टी लपवून ठेवल्या अरे. आणि मग मला ते खूप खटकलं एका पॉईंटला. पण मेजर सेल्फ डिस्कवरीचा पॉईंट माझा तोच होता की आता आय हॅव टू स्टॉप डुईंग दॅट. ॲट सम पॉईंट इन लाईफ यू हॅव टू स्टार्ट फ्रेश. यू हॅव टू Grow up. यू हॅव टू ग्रो अप. आणि talking about what zone I am in a zone where I just completely want to be alone. मला माझे 4-5 मित्र बास आहेत. मला माझं करिअर बघायचं आहे. यू वॉन्ट टू बी अलोन. इज दॅट बिकॉज इट्स अ तुझं काही लव्ह ठरलेले- रेफरन्स. नो इट्स अ लव्ह रेफरन्स. आय कांट अफोर्ड म्हणजे अच्छा तसं म्हणतो मी. त्या प्रकारे आय कांट बी आस्क्ड राईट नाव की I don't think I can afford to get into a relationship or even think about it. इच्छाच नाही. It sounds weird when I said it, like getting into a relationship. Like नाही, ते मला विचारच नाही करायचा. So ते थॉट्स आत्तापुरते आहेत. I don't hopefully. काही एवढे धक्के खाल्लेत की मी वाऊच करीन ह्याच्याकरता की 1 वर्ष तरी अजून नाही. ते कारण नाही कसं आहे ना की घास इथपर्यंत येतो, पुढे काहीच जमत नाही आपल्याला. तो चावता येत नाही, काही नाही. In that department of life I have रॉंग वे been टू a एक्सप्लेन ब्रो. रॉंग वे टू एक्सप्लेन. तू बोललास की त्याच्यापुढे चावता येत नाही. हा मला नाही येत. मी येत नाही बोलो असलाच एक भाई The- बडबडायला चालू करेन डिरेक्ट. चावता येत नाही बोलो, चावायचा नाही. the amount of failure I have faced in that department is इतकं जास्ती की भीती बसली आता. इट फील्स लाईक अ डिस्ट्रॅक्शन इन लाईफ. तो अभी तो नाही करणार. चांगली गोष्ट आहे. आता असं वाटतं की नाव इज द टाइम वेर आय फोकस ऑन माय करिअर, सिट बॅक, एन्जॉय वॉचिंग स्पोर्ट्स, प्लेइंग अ फ्यू थिंग्स हिअर अँड देअर, गोइंग आउट विथ माय फ्रेंड्स, मूवीज बघा, टाइमपास करा. वियर्डली इनफ आय डोंट वॉच मूवीज, आय डोंट वॉच TV सिरीज. मी बघतच नाही. म्हणजे तू जर मला हा ठीक आहे, ते आता फ्रेंड्स वगैरे खूप नॉमिनल आहे. ते खूप आय थिंक 90% लोकांनी बघितलं असेल. पण काय ते ब्रेकिंग बॅड, नेम अ फ्यू अदर थिंग्स, मनी हाइस्ट, आय हॅवंट वॉच दीज थिंग्स. गेम ऑफ थ्रोन्स मी वाचलंय ब्रो. आय वॉज दॅट किड इन स्कूल ज्याला शाळेत 7वीतच हा माज आला की तू हॅरी पॉटर वाचतोय, मी गेम ऑफ थ्रोन्स वाचतोय. सो गेम ऑफ थ्रोन्स मी वाचल्यामुळे मी ते बघितलं. मला त्याची आपसुकच आवड निर्माण झाली. पण दॅट इज लाईक आय कॅन नेम लाईक मोजून 5-6 सिरीज बघितल्यात मी. मूवीज तर मी जाम बघत नाही. आणि फॉर सम रिझन आय हॅव अ वियर्ड अफेक्शन अगेन्स्ट बॉलिवूड. त्यामुळे मी हिंदी काहीच बघत नाही. तू विचारलंस मगाशी पॉडकास्ट कुठला आवडतो इंडियन. आय डोंट नो वाय. मला नथिंग अगेन्स्ट द कंट्री. नाही अंडरस्टँडेबल. ठीक आहे. हे जरा काळ आत्ताचा वेगळा आहे.
आत्मा मी भगवाचा. ओ आजच आजच फ्यू आवर्स. सो डू यू गाईज थिंक की म्हणजे आजकाल मी काय बघतोय अराउंड मी इज की माझ्या वयाची पोरं यांचे थॉट्स अबाउट रिलेशनशिप्स किंवा अबाउट फॅमिली हे खूप वयापेक्षा मॅच्युअर मला म्हणजे दिस इज वॉट आय एम ऑब्झर्विंग. आणि आय हॅड दिस थॉट की इज इट बिकॉज आणि हे मला असं वाटतं की आधी नव्हतं एवढं म्हणजे या ज्या वयामध्ये आपण आहोत माझ्या दादाच्या जनरेशनमध्ये वगैरे त्या वयामध्ये फुल ते हे होते. आय फील लाईक देर इज द मोस्ट सिम्पलेस्ट एक्सप्लेनेशन फॉर दिस. तुझ्या दादाच्या वयात, लेट्स नॉट टॉक अबाउट दॅट, आपल्या वयात आपल्या जनरेशनमध्ये द मिनिट वी स्टार्टेड पंचिंग अबव आवर वेट, तुम्हाला असं नाही वाटत का की आपण खूप लवकर खूप जास्त मज्जा केली? तेच म्हणणार होतो यार. आपण खूप लवकर खूप जास्त गोष्टींमध्ये घुसलो ज्या गोष्टी लेटर इन द जनरेशन ऑल टुगेदर इन आर जर्नी ऑफ लाईफ आपण केल्या पाहिजे होत्या, और ज्या आपल्या आईवडिलांनी केल्या, आपल्या दादानी केल्या, आपण त्या गोष्टी आधी केल्यामुळे आधी झटके खाल्ले, आधी फटके खाल्ले. त्यामुळे आय फील ज्या लोकांनी हे केलं असेल त्यांना आधी मॅच्युरिटी आली असेल. म्हणजे आजचा आपली जी बडबड असते ते ऐकून असं वाटतं की अरे यार केवढं आयुष्य बघितलंय. डू यू रिअली थिंक इट्स जनरेशनल चेंज? I feel like it's westernization in all the in all the wrong terminologies. I mean, look at it. You don't want to, most of the people, I'm not talking about you guys, most of the kids, let's talk about जी मुलं आता फर्स्ट इयरला वगैरे आहेत त्याच फेजमध्ये आपणही चालू केल्या सगळ्या गोष्टी. यू डोंट वॉन्ट टू फॉलो एनी रिलिजन. पीपल सडनली बिकम की देवावर विश्वास नाही आहे. वी कम फ्रॉम अ कंट्री वेअर रिलिजन इज ॲट द टॉप. आणि आर जनरेशन स्टार्ट्स विथ आमचा देवावर विश्वास नाही आहे. आय एम नॉट सेईंग दॅट यू मेंटेन दॅट. मी पण म्हणायचं माझा देवावर विश्वास नाही आहे, बट विथ टाईम आय स्टार्टेड बिलिव्हिंग इन गॉड. आज मी करतो, मला वाटेल तेव्हा वाटेलचं देवाचं करतो. सो उद्यासुद्धा त्या मुलांचं होईल डेव्हलप नाही होणार त्यांच्यावर आहे. म्हणण्याचा पॉईंट हा आहे की यू स्टार्ट विथ अ वेस्टर्न कल्चर इन माइंड. सोशल मीडियामुळे, इंस्टाग्राममुळे, नेटफ्लिक्समुळे यू कीप ऑन वॉचिंग थिंग्स विच आर प्लीजिंग टू युअर आय अँड यू फील लाईक यू वॉन्ट टू डू दॅट. तेच तर म्हणतो ना की त्यातनं आपण फक्त तेवढ्याच गोष्टी घेतो ज्या आपल्याला छान छान वाटतात आणि मग आपण नंतर त्याच्यात माती खातो, कारण की त्या सगळ्या गोष्टी आपल्या देशात, आपल्या कल्चरला और आपल्या सराउंडिंग्सला सूट नाही होत. लाईक ठीक आहे ना, यू विल फॉलो अ रिलेशनशिप पॅटर्न कम्प्लिटली द वे अ सर्टन कपल विल फॉलो इन द स्टेट्स, आणि मग नंतर त्यांच्याकडे द नेक्स्ट स्टेप ऑफ दॅट रिलेशनशिप वुड बी मुव्हिंग इन विथ द पार्टनर. आपल्याकडे तुम्ही करून दाखवा, मी मानतो. नाही, मी म्हणतो तुम्ही म्हणजे इफ यू आर अप फॉर इट तुम्हीच करून दाखवा मला. मला चालेल. पण मला अंडरस्टँड ना इथून आला की आता तू म्हणतो सो तू 23 इयर्स ना तू आता. हो. सो मला तू आत्ता म्हणलास की मला करिअरवर फोकस करायचं आहे, आता या म्हणजे इच्छा नाही आहे रिलेशनशिपमध्ये वगैरे एनर्जी स्पेंड करायची, आणि मला असं स्पोर्ट्स बघत बसणं किंवा हे मला आवडतं. दीज साऊंड लाईक वर्ड्स कमिंग फ्रॉम अ गाय हू हॅज ॲटलिस्ट एक्सपिरियन्स्ड 30 or 35 years of his life. आणि I all of these are valid thoughts. I just want to I'm just exploring the हे की मला फक्त तू नाही बोलत असेल, मला स्वतःचे पण थॉट्स असे, मला असं वाटतं की आपण टू सून टू म्हातारे होतोय का, इन व्हॉट सेन्स की जे तू म्हटलं तिकडेच मी येणार होतो की या तुझ्या वयामध्ये आपल्या आधीची जनरेशन वुड बी लाईक आत्ता तर जवानी ऑन आहे ब्रो, आत्ताच सगळं करायचं आहे. एक्झॅक्टली. पण आपण हे 10वीपासून जे डेटिंग आणि रिलेशनशिपमध्ये घुसलो आहे की बाय द टाइम तुम्ही 21-22 एजला तर तुमचं मला असं की आता नाही करायचं, आता शांतता. आय मीन इट्स लाईक व्हॉट वॉज द एज, अराउंड व्हॉट एज डिड यू फर्स्ट गो आउट विथ युअर फ्रेंड्स फॉर अ ड्रिंक? आर यू आस्किंग मी? Same. Do you think that we were supposed to do that back then? No. We weren't. मी म्हणतोय बाय मॅच्युअर पॉईंट ऑफ व्ह्यू, आपण त्या गोष्टी केल्या, आपण तशा गोष्टी तेव्हा केल्या, त्यामुळे जेव्हा आपण त्या गोष्टी करायच्या वयात आलो आहोत, आता आपल्याला त्याच्यात काही नाविन्यच वाटत नाहीये.
तेव्हा नसत्या केल्या आत्ता तर आज आपल्याला त्याच्यात नाविन्य वाटलं असतं. आमचा एक मित्र आहे फुटबॉल खेळायला येतो, त्यांनी आत्ता ही हॅड इज फर्स्ट ड्रिंक अभी ही इज 22 आणि तो इतकं इंटरेस्टिंग सांगतो आम्हाला, अरे ब्रो काल ना बिअर घेतली, अरे काय छान वाटलं. आणि मी like, काय ही लाईक की अरे ब्रो आय गॉट ड्रंक इन 3 beers. नाही होता यार ऐसे. हम्म. आमची ते वेळ आली वेर आय स्टार्ट टेलिंग पीपल की यार माझी इच्छा नाही यार प्यायची, आपण कुठे पण करू काही पण करू पण वर्षात प्यायला एकदा नको. खूप आहे बास कंटाळाला मला असं So, होतं आता. there's I mean पण म्हणजे जो एक जेनेरिक स्टेजेस ऑफ लाईफ आहे एका पर्सनचा, तो जर आपला 5-5 वर्ष प्रीपोन झालाय, हो हो तर व्हॉट डज दॅट मीन की वय वर्ष 45ला आपण कुठल्या तुला फेज मध्ये असणार? तुला मी एक सांगू का, Retirement? मला असं पण वाटतं की आपण खूप कमी वयात इन द केस ऑफ रिलेशनशिप मी म्हणेन की आपण खूप कमी छोट्या वयात अशा गोष्टी फेस केल्या. हार्ट ब्रेक्स फर्स्टली, एव्हरीवन कॉमन. At the age of 16, 17, 18, we are facing heartbreaks. Come on. It's not okay. It's not okay. At the age of 18, we should take our cycles and go somewhere chilling. Siagat road accidents. मी तिसरी आणि चौथीतल्या मुलांना पण हे बोलताना ऐकलंय हो ना, हे तर एक्स्ट्रीम की अरे सो आय टेल यू. सो मी रिसेंटली माझ्या सोसायटीत एक छोटीशी नेबर आहे आमची, तर ती आपल्याच स्कूलमध्ये बाय द वे. सो तिच्या रिक्वेस्टवरती मी तिला स्कूलमध्ये सोडायला गेलो होतो आणि व्हाईल वॉकिंग इन द स्कूल आत जाताना माझ्यासमोर 2 मुली होत्या, व्हॅनमधल्या मैत्रिणी असतील. बॅगवरती लेबल होतं, एकीच्यावरती 2nd स्टँडर्ड, एकीच्यावरती 3rd स्टँडर्ड लिहिलं होतं. अँड बोथ ऑफ देम वर टॉकिंग अबाउट अ गाय. एंड द फर्स्ट गर्ल टोल्ड द सेकंड वन सेइंग कि अरे यू नो ही गेव मी अ रोज बट आई डिड नॉट वांट इट, तो मैंने बस रोज ले लिया और उसको ना बोल दिया. ब्रो यू गाइज आर genuinely like what 10 and 11 years old, what are you doing, what do you understand? पहिली गोष्ट, त्या 10 वर्षाच्या मुलांनी 11 वर्षाच्या मुलांनी ते गुलाबाचं फुल घेतलं कुठनं आणि कसं त्याला पैसे कुठून मिळाले? आणि कसं ॲक्सेस, ह्या गोष्टींचा ॲक्सेस लवकर मिळाला की आय फील लाईक सगळंच लवकर होतं. त्यामुळे मला अजूनही प्रश्न आहे. 10वी काही नाही, 10वी आणि 10 वर्षाचा आणि 10-11 वर्षाचा पोराला खरंच पैसे कुठून मिळाले रे रोज घ्यायला? दॅट इज जनरेशनल चेंज. That is what I'm saying. That is generational change. What you choose to do with your resources is not generational change. What you get as resources is generational change. See, याचं खूप मोठं एक्झाम्पल आहे ना, मी फर्स्ट इयरला इंजिनिअरिंगला जेव्हा गेलो तेव्हा माझा एक प्रोजेक्ट होता वॉटर सप्लायचा, आणि ना मी ॲमेझॉनवरनं रिले ऑर्डर केला. सो रिले इज बेसिकली इलेक्ट्रिक करंट स्विच व्हायला एक छोटंसं डिव्हाइस असतं, एक बटन असतं, बटन सारखं असतं, एक चिप असतं. तुम्हाला खूप कुठे एक्सप्लेन नाही करत. इंडिकेटर मध्ये वापरतात ना रिले, खूप ठिकाणी वापरतात, बरोबर. ओके. सो मी रिले ऑर्डर केला ॲमेझॉनवरनं आणि मी तो आईच्या अकाउंटवरनं प्लेस केली ऑर्डर, आणि द डिलिव्हरी वॉज सेट टू बी लाईक 5-6 days. तो रिले घरी आला, आईने विचारलं काय मागवलंयस, म्हटलं अगं प्रोजेक्टसाठी रिले मागवलाय. आई म्हणाली तू रिले मागवलायस, मग प्रोजेक्ट काय करणार आहेस? म्हटलं म्हणजे? ती म्हणाली आमच्या वेळेस रिले बनवणं वॉज द मेजर प्रोजेक्ट. दिस चेंज इन रिसोर्सेस इज वॉट वी आर फेसिंग. हाऊ यू युटिलाइज दोज रिसोर्सेस इज द जनरेशनल चेंज ना. हा माइंडसेट बदलला की हे कसं वापरायचं. बरोबर. आपल्या आईवडिलांच्या लहानपणी बँकेत कब्ज अकाउंट्स नव्हते, आपल्या लहानपणी होते. सो बाय द टाइम ऑल ऑफ अस टर्न 18 आपल्या अकाउंटला आपल्या नावावरती ऍटलीस्ट 25-30 रुपये होते ना. आपल्या आईवडिलांकडे नव्हते, त्यांची शिक्षण 30,000 झालेली आहेत. बरोबर. हाऊ यू युटिलाइज दोज 30-50,000, हाऊ यू युटिलाइज वॉट युअर गेटिंग इज डिफरंट ना. आणि त्याच्यात मित्रांचा खूप मोठा हात असतो की आपण काय करतो, आपण कुठल्या मित्रांच्यात असतो, आपण कुठे जातो. बरोबर. ते मला असं ध्यान मिळालंय की ते रोज एकाच ठिकाणी घेऊन जातं, त्यामुळे काय करता येत नाही. अनकम्फर्टेबल असतो तिकडे, त्यामुळे ओके. त्यालाही कारण दिवसातून 2 तास कसे बसे काढता येतात ते मुळशी बिळशी झाल्यावर. भाई एक दिवस सकाळी उठून वेगळ्या व्यक्तीला टाइम दिला तर प्रॉब्लेम काय आहे? एक दिवस हे चालू आहे ना विषय तुझं तर आता झोपायची वेळ आहे.
तू जसं मगाशी म्हणलास की सुरुवातीला मित्र पहिले होते, प्रेम पहिले होतं, मग फॅमिली होती, आणि आय थिंक दॅट इज व्हेरी ट्रू 12वीपर्यंत प्रॉब्ली सगळ्यांचंच. जर डिपेंडिंग ऑन द मॅच्युरिटी प्रॉब्ली फर्स्ट इयरपासून चालू होईल लोकांचं, थोडंसं फॅमिली दिसायला लागते इन डिफरंट बरोबर. स्पेक्ट्रम्स ऑफ लाईफ, इन द स्पेक्ट्रम ऑफ लाईफ. आणि थोड्या लोकांचं खूप उशिरा होतं ते. पण आय थिंक एस्पेशली वेन इट कम्स टू बॉईज, अ सेन्स ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी आणि अ सेन्स ऑफ प्रॉब्ली अफेक्शन टुवर्ड्स युअर फॅमिली स्टार्ट्स कमिंग बरोबर. बॅचलर शाळेमध्ये. एक जबाबदारी येते. आणि मेन म्हणजे थोड्या गोष्टी दिसायला लागतात ज्यांनी भीती वाटते की अरे आईबाबांचं वय होतं आहे. आणि हे मी तर ज्यांना मोठे भाऊ आहेत त्यांच्यासाठी प्रॉब्लेम वेगळा आहे, कारण की ती मग रिस्पॉन्सिबिलिटी नंतर येते. मोठ्या भावांना जर विचारलं तर ते म्हणतील की हां. बरोबर. पण बिंग अ सिंगल चाइल्ड, मला ते तुला विचारायचं होतं की ओके, हे रिअलायझेशन झालं का नाही झालं, कधी झालं, आणि व्हॉट आर युअर थॉट्स अबाउट दॅट, इन द सेन्स की पण या गोष्टी सगळीकडे मॅटर करायला लागतात. म्हणजे तू शिकायला जायचा विचार करतोयस. अरे सगळीकडे म्हणजे पेट्रोल भरताना मी आज 700च्या ऐवजी 900चं पेट्रोल जर भरलं बाईकमध्ये, तर ते 200 रुपयाचं एक्स्ट्रा भरलेलं पेट्रोल किती दिवस पुरणार आहे ह्याचा हिशोब जेव्हा तू प्री मेडिटेशन करून लावायला लागतोस ना की अरे हे काय आहे. कारण की इन दी एंड आपण अजूनही आईवडिलांच्या पैशांवर जगतोय. आणि मग असं वाटायला लागतं की किती वेळ करणार आहे हे, किती काळ करणार आहे. अँड वेन यू स्टार्ट ग्रोईंग फर्स्ट ऑफ ऑल वेन यू आर अ सिंगल चाइल्ड ना, थोडीफार ट्रान्सपरन्सी घरातली वियर्डली वाढायला लागते सडनली वेन यू हिट अडल्टहुड. आई वडील स्टार्ट बिकमिंग कम्प्लिटली कॅन्डिड इन फ्रंट ऑफ यू. सो वेन यू स्टार्ट हिअरिंग डिस्कशन्स अबाउट फायनान्शियल डिसिजन्स, आणि जेव्हा तो लोड कळतो आपल्याला, म्हणजे आता तू जर बघितलंस की ऑन अन ॲव्हरेज बाहेर शिकायला जाणाऱ्या मुलांचं लोन अमाऊंट एक काय 60 लाख 70 लाख जो काही असतो, आपण म्हणतो की हां ठीक आहे, आपण स्टुडंट लोन घेऊ, आपण तो फेडू, देन विल कंटिन्यू विथ आवर लाईफ. थिंक अबाउट आवर पेरेंट्स. गाडीचं लोन, घराचं लोन, 2 घरं 3 घरं, 2 गाड्या 3 गाड्या, 2 व्हीलर घेतली विदाऊट लोन, 4 व्हीलर घेतली थोडाच लोन केला, EMI केला, एफड्या केल्या, इन्व्हेस्टमेंट्स केल्या, आजी आजोबा आहेत त्यांना सांभाळा, सोनं घ्या, मेडिकल एक्सपेन्सेस. कुठनं येतोय हा पैसा? एवढे डोक्यात मॅनेज कसं करतायत? नाही, मी म्हणतोय मॅनेज कसं करतात नाही, हा पैसा येतोय कुठनं? एवढा पैसा माझ्याकडे नाही की आमचा मंथली टर्नओव्हर, हे बघ, आय विल बी व्हेरी ऑनेस्ट, आय डोंट थिंक की माझ्या घरात एवढा कॅशचा इनवर्ड फ्लो आहे जेवढा आउटवर्ड आहे. दी अदर डे मी तुला म्हटलं, मी इनलँड चायनाला गेलो आम्ही जेवायला, 9,500 रुपयाचं बिल आलं. ठीक आहे, दॅट डे ऑन मी. बाकी काय वॉज इन द फर्स्ट टाइम आम्ही गेलो होते. मस्करीत जाऊन 10,000 हजारची बिलं करतो आपण जेवायला बाहेर जाऊन, तेव्हा काय. पण जेव्हा तुझ्या पॉकेट मनीमधनं तू एक दिवस 350 रुपयाचं जेवतोस तेव्हा कसं वाटतं? सो मेन म्हणजे मला जेव्हा फायनान्शियल ॲस्पेक्ट्स माझ्या डोळ्यासमोर उडायला लागले ना, तेव्हा मला ते कळायला लागलं की अरे ह्याचा लोड ना, जरी ही लोक नाही म्हणाले तरी हा आहे आणि हा येणार आहे. द सूनर आय गेट इंडिपेंडंट अबाउट फायनान्सेस, बाकी एक स्टेबिलिटी येते आणि एक सेन्स ऑफ कॉन्फिडन्स होतो आपल्यालाही बोलायला आणि डिसिजन्स घ्यायला. आज आपण निर्णय घेताना भलेही तू म्हणशील तुला हा कोर्स करायचा आहे, मला हा कोर्स करायचा आहे, मला हे शिकायचं ते शिकायचं आहे, पण शेवटी आपला एक्सपेन्स कसा मॅनेज होणार आहे ह्याच्यावरती ते ठरणार आहे, कितीही नाही म्हटलं तरी. बरोबर. अँड दॅट गोज अबाउट एव्हरी सिंगल थिंग. बरोबर. म्हणजे बाईक जेव्हा घेतली मला, तेव्हा मी घरच्यांना म्हटलं होतं की जुन्या 2 मोपेड ज्या आहेत, स्कूटी पेप होती आमच्याकडे तेव्हा आणि ॲक्टिवा होती जुनी, जी तुझी आहे ती सेम मॉडेल. मी घरच्यांना म्हटलं होतं की त्या 2 गाड्या विका. माझी ॲक्टिवा 5G होती. बाय द वे मला ॲक्टिवा 12वी नंतर घेतली होती, 2 वर्ष ॲक्टिवा वापरलेली होती ती फक्त. सो ती घरी ठेवा ना. सो तुम्ही दोघं नवीन गाडी तरी वापरा. त्यांनी ती विकायला लावली. ओके. जस्ट बिकॉज ती एक तर माझ्या नावावर होती आणि प्लस त्याच्यातनं रिटर्न जास्त येतील, ते रिइन्व्हेस्ट करता येतील. आणि जेव्हा मला हे कळायला लागलं की घरातल्या गोष्टींवरती एक जो सतत दुसऱ्यांचा विचार करून निर्णय घ्यायचा जो स्कोप असतो ना आईवडिलांचा, तो जसा आपल्यासमोर हळूहळू उलगडायला लागतो की देर वर फ्यू इन्स्टन्सेस वेअर मेडिकल
सिच्युएशन्स वर गिवन प्रायोरिटी ओव्हर स्वतःचे मेडिकल इन्स्टन्सेस किंवा स्वतःच्या काही गोष्टी किंवा इवन जेव्हा माझी इंजुरी झाली तेव्हा पण त्या आय ओव्हरहर्ड डॉक्टर स्पीकिंग अबाउट अ सर्जरी आणि माझी फुल फाटली की अरे शिट यार सर्जरी करायला लागणार मला आता करायची नाही आहे. एक माझी त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने फाटली की अरे मला हे करायचं नाही आहे. दुसऱ्या दिवशी घरी गेल्यानंतर म्हटलं अरे याचा खर्च किती येईल. आई बाबा म्हटलं तू खर्चाचा काय विचार करतोय मूर्ख आहेस का. आज विचार कर आपण 23 आहोत. आय थिंक माय डॅड वॉज मॅरिड टू माय मदर वेन ही वॉज 27 and he ended up buying a house when he was 29-30. I don't think I'll end up buying a house by the time I was 30. I'm 30. And on top of that, our generation does not seem to have the pressure or the burden of buying a house for settlement. We have the privilege of having one. आपल्याला कोणीच आपल्या घराबाहेर काढणार नाही. म्हणजे आय एम नॉट टेकिंग आवर पेरेंट्स फॉर ग्रांटेड बट पण ती चिंता नाही आहे. ती चिंता नाही आहे की घर घ्या सेटलमेंटसाठी. सो आणि बिईंग अ सिंगल चाइल्ड ही ट्रान्सपरन्सी वाढते. द मोमेंट दिस ट्रान्सपरन्सी बिगिन्स ना मध्ये कळतं. जसं तू म्हणालास की मोठ्या भावंडांना मे बी माहिती असेल ते सुद्धा, कारण ते ॲट सम पॉईंट इवन कमॉन यार माणसं आहेत ती सुद्धा, त्यांना पण कुठेतरी ओपन अप व्हायचं आहे, त्यांना पण कुठेतरी बरोबर मदत थोडा इनपुट. अँड ॲज आर पेरेंट्स स्टार्ट गेटिंग ओल्डर दे आर गोइंग टू फेस देअर फेअर शेअर ऑफ चॅलेंजेस. अँड आजोबा माझे गव्हर्नमेंट जॉबमध्ये होते आणि त्यांना अजूनही पेन्शन येते. बट आर पेरेंट्स कम फ्रॉम अ जनरेशन विच डज नॉट हॅव एनी सॉर्ट ऑफ पेन्शन. प्रायव्हेट सेक्टर सगळे प्रायव्हेट सेक्टरमध्ये. सो पेन्शन नावाची गोष्ट नाही आहे. वी गोइंग टू हॅव दे आर गोइंग टू हॅव टू सर्वाइव्ह द एंटायर लाईफ रिमेनिंग लाईफ ऑन सेव्हिंग्स आफ्टर द रिटायर. सो जसं तुला त्या गोष्टी वरी डू दे वरी यू. मला असं वाटतं की त्यांचं विचारतोयस नाही की म्हणजे तू लहान होता तेव्हा त्यांनी तुला सांभाळलं. नाव द रोल्स विल गेट the roles will reverse. Obviously I want to be able to handle my family and take care of my parents to the best situation. पण if I ask them they'll always say की काही गरज नाही आहे याची, आमचं आम्ही बघून घेऊ. तू काय पैसे पुरवायची गरज नाही आहे, ते तू तुझं बघ, तू तुझी आयुष कर, तू तुझं हे कर ते कर. आय फील लाईक आई वडिलांसाठी मॉनिटरीली यू कॅन नेवर रिटर्न थिंग्स. यू कॅन नेवर डू दॅट. नेवर. म्हणजे दॅट इज द इन्फ्लेशन आय काउंट. यू हॅव टू बी देअर थ्रू थिक अँड थिन. म्हातारपण हे दुसरं बालपण असतं. आय थिंक कवट्या आज आपण सगळे लिमिट्स ब्रेक केलेत उशीर करण्याचे. की आपण नाही 1.5 तास पण नाही फक्त लेट होता पण. हां म्हणजे ही पॉडकास्ट आता संपतीये आणि सूर्य उगवतोय. मजा आली. काय मग कसं वाटलं तुला, अनुभव तुझा कसा होता? खूप भारी. टू बी व्हेरी ऑनेस्ट जेन्युइनली. एक ना जसं तू म्हणालास की तुला व्यक्तीला जाणून घ्यायचं होतं म्हणून तू हे जर केलं असशील ना, तर एक लक्षात ठेव की इवन एव्हरी गेस्ट एंड्स अप डेव्हलपिंग अ कम्प्लिटली डिफरंट पर्स्पेक्टिव्ह अबाउट यू अँड द को होस्ट. ॲट द सेम टाइम वॉट एव्हर गोज बिहाइंड द कॅमेरा. ट्रस्ट मी इट साऊंड्स व्हेरी सिम्पल अँड व्हेरी इझी की एक छोटासा पॉडकास्ट आहे यार, काय 3 कॅमेरे लावले, 2 माईक घेऊन बसली पोरं, 2 लाईट लावले. नाही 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 नाही, इट इज व्हेरी डिफिकल्ट. इट इज व्हेरी डिफिकल्ट. अँड अनदर थिंग आय लाईक टू टेल यू गाईज इज की जेन्युइनली जेवढा सपोर्ट करता येईल तेवढा करा. कारण की जो एफर्ट इवन ॲज अ हॉबी एखादी व्यक्ती टाकतो ना, आय फील लाईक तेवढा एफर्ट एखादा माणूस मे बी करिअरमध्ये पण टाकत नाही. सो मी जो एफर्ट आज बघितला आहे ना, तो मी कधीच बघितलेला नाही आहे, ह्या मुलाला तरी टाकताना. त्यामुळे आय एम एक्स्ट्रीमली हॅपी अँड एक्सायटेड टू सी यू गाईज डू दिस. आणि मला खूप छान वाटलं. 2दा कॅमेरे बंद पडले, काय नाही. द चॅलेंजेस दॅट वी फेस्ड, लाईक मी काहीच नाही बसून यार इथे मागचे कितीतरी वेळ. आय एम VIT2 आयुष्यापर्यंत सगळी चर्चा बडबड झालेली आहे. खूप करू शकतो अजून पण आता ॲज Maybe युजल थोड्या मे बी काही वर्षांनंतर मे बी तेव्हा तिथून पुढे काय झालं आपण हे बोलू. थँक्यू फॉर कमिंग भावा. येस इट वॉज अमेझिंग. आणि आता ॲज युजल गाईज यू नो द कल्टिश. या you know the how it goes, you know how it goes, do you know how it goes, Appa, do you know how it goes, tell me how it goes. आउटरोज मी बघत नाही. काय मला म्हणत होता पूर्ण वगैरे. आउटरोज कोण बघतो, शेवटचं सगळं चालू झालं की थँक्यूला मी बंद करतो. Now you will enjoy this. So guys,
आता आम्ही 5:10 झालेले आहेत. अपेरेंटली आम्ही कधी 11 वाजता भेटलो, पण 11:10ला मी 3 वाजता समरच्या घरी संपवायची आलो. होती. सकाळ झाली आहे, उजडलं नाही एवढं म्हणा, उजडलं एवढं नाही आहे. सो रात्रीची थोडी मजा घेत आता आम्ही जाऊ मस्त अमृतेश्वरला पोहे खायला. कूल. चलो फिर. बाय Bye. बाय. समर तुझा कट